हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी। त्यासाठी इथे मी 1 वाटी जवस घेतलेले आहेत। हे जवस आहेत, हे आपण पहिले भाजून घेणार आहोत। इथे आहे चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर, फक्त एवढंच साहित्य आपण वापरणार आहोत। तुम्हाला जर लसूण पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण लसणामुळे लसणाची चव येते, जवसाची येत नाही। त्यामुळे शक्यतो लसूण टाकू नका। ही महिनाभर किंवा महिन्यापेक्षा जास्त ही चटणी टिकते, कारण ह्याच्यात फक्त आपण मिरची पावडर आणि मीठ टाकतो। त्यामुळे तुमच्या आवडीवरती, तुम्हाला लसूण टाकायचं असल्यास तुम्ही टाकू शकता, पण मी इथे नाही टाकत आहे। चला तर मग पहिले जवस भाजून घेऊया। हे पहा, इथे मी जवस टाकलेले आहेत कढईमध्ये आणि ह्याचा चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे मीडियम फ्लेमवर। जास्त हाय फ्लेमवर भाजू नका, नाहीतर करपून जातील। हे खूप लवकर भाजून होतात, त्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला जास्त फ्लेम करायची नाही, मीडियम फ्लेमवरती भाजून घ्या। बघा, आत्ताच ह्याचा आवाज यायला लागलेला आहे। ही चटणी अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होते फक्त। आता आपण हे बघा, ह्याचा आवाज येतो छानपैकी। ह्याला कंटिन्यूअस हलवायचं आहे, नाहीतर मग हे पूर्ण करपून जाईल। आपले जवस पूर्णपणे भाजून झालेले आहेत, तर आपण ते आता काढून घेऊया। गॅस बंद करूया। ह्यांना जास्त वेळ भाजू नका, नाही तर हे लगेचच करपतात। आता आपण हे थंड करून ह्याच्यात मिरची पावडर मीठ टाकून ह्याची चटणी बनवणार आहोत। हे पहा, इथे थंड झालेले जवस मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत आणि आपण इथं 1 चमचा मोठा लाल मिरची पावडर घेतली आणि थोडे खडे मीठ घेतलेलं आहे चवीसाठी। आपण ह्याच्यामध्ये साधे मीठने खडे मीठ टाकणार आहोत, ह्याच्याने जास्त छान टेस्ट येते। शक्यतो वाटणाला किंवा चटण्यांना वापरायला पाहिजे आपण, चांगलं असतं हे। तर आता मी हे टाकून घेते। आता आपण ही चटणी मिक्सरला वाटून घेऊ। हे पहा, आपली जवसाची चटणी वाटून तयार आहे। आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते। ही पहा, आपली जवसाची चटणी तयार आहे। आपण ही महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्तही स्टोर करू शकतो, अजिबात खराब होत नाही। फक्त ह्याच्यात लसूण टाकलं तुम्ही तर थोडी ती कमी टिकते, त्यामुळे शक्यतो लसूण टाकू नका। आणि जवसाची ओरिजिनल टेस्ट छान लागते चटणीमध्ये। थंडीच्या सीझनमध्ये मी बनवलेली चटणी नक्की बनवून पहा। माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा।